कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. 54वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट अर्थात इफी दरवर्षीप्रमाणे गोव्यात मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. आणि अर्थात ओपनिंग फिल्म सध्या चालू आहे आयनॉक्स पणजी येथे. आणि ओपनिंग सेरेमनी श्यामाप्रसाद मुखर्जी या ताळीगावातील इंडोर स्टेडियमवरती आज ओपनिंग समारंभ पार पडणार आहे. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री अनुराग सिंग ठाकूर, माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन, त्याच्यानंतर मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, उत्तर गोवा खासदार श्रीपाद भाऊ, राज्यपाल PS श्रीधरन पिल्लई अशी राजकीय बडी नेते या उद्घाटन समारंभाला उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर धगधगगर अर्थातच माधुरी दीक्षित या समारंभाच्या शोभीकरण असणार आहेत. यांच्या उपस्थितीने या सोहळ्याचा समारंभ जो आहे तो द्विगुणित होणार आहे. या समारंभामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत आणि त्यांचा एक जय्यत असा एक झगमगाट असलेला परफॉर्मन्स देखील त्यांचा या ठिकाणी पार पडणार आहे. त्याचबरोबर शाहिद कपूर, श्रेया सरन यांचा देखील या ठिकाणी समारंभ असणार आहे. आणि मोठ्या उत्साहात आजचा ओपनिंग सेरेमनी श्यामाप्रसाद मुखर्जी या इंडोर स्टेडियममध्ये पार पडणार आहे. संपूर्ण बॉलिवूड इंडस्ट्री, मराठी इंडस्ट्री, त्याचबरोबर तेलुगू, तमिळ आणि मल्याळम इंडस्ट्री, त्याचबरोबर देशविदेशातील तारका या ओपनिंग सेरेमनीला असणार आहेत. आणि संपूर्ण या इफीच्या या समारंभामध्ये, इफीच्या सोहळ्यामध्ये, महोत्सवामध्ये सहभागी असणार आहेत. 105 देश, 2962 चित्रपटांच्या एंट्रीज आणि 270 चित्रपटांचं स्क्रीनिंग या ठिकाणी होणार आहेत. तब्बल 105 देशांमधून 2962 चित्रपटांची एंट्री आली होती आणि त्यातून फक्त 270 सिनेमांची सिलेक्शन होऊन, त्यांचं ऑफिशियली सिलेक्शन होऊन चित्रपट महोत्सवामध्ये त्यांचं स्क्रीनिंग होणार आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो सेक्शन असतो इंटरनॅशनल कॉम्पिटिशन, या इंटरनॅशनल कॉम्पिटिशनमध्ये 15 सिनेमांचं स्क्रीनिंग होणार आहे. आणि त्यातूनच इफीचा सगळ्यात मोठा पुरस्कार गोल्डन पिकॉक निवडला जातो. त्याच्यानंतर सिल्वर पिकॉक अभिनेता, अभिनेत्री आणि दिग्दर्शक हा देखील दिला जातो. आणि त्याच्यानंतर बेस्ट डेब्यू डिरेक्टरमधून 7 सिनेमे, त्यातून 3 चित्रपट हे भारतीय आहेत आणि बाकीचे आंतरराष्ट्रीय सिनेमे आहेत. टोटल यावर्षी 198 आंतरराष्ट्रीय सिनेमे असणार आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त भारतीय सिनेमे असणार आहेत. तर असं हे भव्य दिव्य स्वरूप असणारा हा इफी नेहमीप्रमाणे गोव्यामध्ये साजरा केला जातो आहे. 54वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात 54वं वर्ष, 54वा सिनेमा होतो आहे, महोत्सव होतो आहे. आणि त्यातील महत्त्वाची 20 वर्ष ही गोव्यामध्ये गेली सलग 20 वर्ष गोवा सक्सेसफुली हा इव्हेंट साजरा करतो आहे. दिवंगत मनोहर पर्रीकर गोव्याचे मुख्यमंत्री आणि माजी संरक्षण मंत्री यांनी हा गोव्याचा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव परमनंट व्हेन्यू म्हणून, त्यांच्या पुढाकारामुळे हा इथे परमनंट व्हेन्यू म्हणून साजरा केला जातो आहे. आणि गोव्यामध्ये हा इफी गेली 20 वर्ष आपण साजरा केला जातो आहे. अनेक वेगवेगळे सेक्शन आहेत. FK सेक्शन म्हणजेच फिल्म कॅलेडायस्कोप, ज्याच्यामध्ये इफीप्रमाणेच कान्स फिल्म फेस्टिवल असेल, बर्लिन फिल्म फेस्टिवल असेल, टोरंटो असेल, बुसान असेल, असे वेगवेगळ्या चित्रपट महोत्सव जे होतात त्याच्यातून जे महत्त्वाचे फिल्म क्रिटिक असेल किंवा पारितोषिक जिंकलेला सिनेमा असेल तो FK सेक्शनमध्ये दाखवला जातो. आणि असे वेगवेगळे सिनेमे असणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे हे वर्ष आपल्या डॉक्युमेंटरी सेक्शनसाठी महत्त्वाचं ठरलं आहे, कारण यावर्षी एलिफंट व्हिस्पर या सिनेमानं भारतीय डॉक्युमेंटरीनं ऑस्कर जिंकला होता. त्यामुळे इफी यंदा डॉक्युमेंटरी हा एक वेगळा सेक्शन साजरा केला जातो आहे. आणि त्याच माध्यमातून भारतीय असेल आणि इंटरनॅशनल डॉक्युमेंटरीज यावर्षी एक महत्त्वाचं आकर्षण करणार आहे. कोकण साद लाईव्हसाठी तुलसीदास चारी यांच्यासह मी ऋषिकेश सावंत, पणजी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.